नमस्कार. एक्सपर्ट मेडिसिन ॲडवाइस या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत उचकी लागण्याची कारणे आणि त्याचे उपाय. आपण उचकी लागल्यावरती जुनी माणसं म्हणतात की आपली कोणीतरी आठवण काढली, मग आपण प्रत्येकाचं नाव घेत बसतो, परंतु उचकीच बंद नाही होत. मग ते ॲक्च्युअल त्याच्या मागचं कारण नसतं की उचकी लागण्यामागचं. कधीकधी तुम्ही जर खूप जास्त फास्ट जेवण केलं तर तेव्हा पण उचकी लागू शकते, किंवा उभं राहून खूप पाणी जास्त फास्ट पिलं गेलं तर तेव्हा पण उचकी लागते. तिखट खाल्ल्यानंतरही उचकी लागते, किंवा काही लोकांना जर पित्त जास्त असेल, पित्ताचा त्रास असेल तर ते पण त्यामागचं एक कारण आहे की उचकी लागते. आणि अजून एक महत्त्वाचं कारण ते म्हणजे आपले जे डायफ्रॅम असतं त्याच्या जर मसलचं जर कॉन्ट्रॅक्शन झालं, म्हणजे डायफ्रॅम म्हणजे एक पातळ पडदा, तो फुफ्फुसाच्या खालच्या बाजूला असतो आणि आपण जो श्वासोच्छ्वास करतो त्याची जी महत्त्वाची जी मसल आहे ते म्हणजे डायफ्रॅम असतं. आणि त्याच्या जर मसलचं कॉन्ट्रॅक्शन झालं तर तेव्हा पण उचकी लागते. आणि आपलं जे जठर असतं त्याच्यामध्ये अन्न आणि हवा जर एकदम झपाट्याने गेली तर तेव्हा पण उचकी लागते. तर ही काही बेसिक कारणं बघितली उचकी लागण्याची. आता त्याच्यावरती उपाय काय करायचे. तर पहिलं म्हणजे उचकी मनानेच थांबते. थोडा वेळ उचकी लागल्यासारखे होते, नंतर थोड्या वेळाने मनानेच बंद होते. पण जर मनाने नाही बंद झाली तर काही असे घरगुती उपाय आहेत की ज्याने उचकी ही थांबली जाते. जेव्हा आपण उचकी लागते तर तेव्हा एक मोठा दीर्घ श्वास घ्या. काही सेकंदासाठी तो श्वास तसाच रोखून धरा आणि नंतर तो श्वास सोडून द्या. ही प्रोसेस तुम्हाला 3 ते 4 वेळा रिपीट करायची. एक मोठा दीर्घ श्वास घ्यायचा, 10 ते 20 सेकंद होल्ड करायचा आणि नंतर सोडून द्यायचा. ही जर प्रोसेस तुम्ही 3-4 वेळा रिपीट केली तर तुमची उचकी लगेच राहते. दुसरा उपाय जे की आपण सर्वजण मोस्टली करत असतो ते म्हणजे साखर किंवा गूळ खायचा, काहीतरी गोळ खायचं आणि त्याच्यावरती पाणी प्यायचं. असं केल्यानेही उचकी थांबते. नेक्स्ट उपाय आहे तो म्हणजे 1 चमचा लिंबाचा रस घ्यायचा, 1 चमचा मध घ्यायचं, दोन्ही समप्रमाणात घ्यायचं, मिक्स करायचं आणि हे चाटण खायचं. तर असं केल्याने पण उचकी बंद होते. नंतर तुम्ही 3 काळे मिरे पण घेऊ शकता. 3 काळे मिरे घ्या, खडीसाखरचा 1 तुकडा घ्या, ते दोन्ही चघळायचं आणि त्याचा जो रस आहे तो रस प्यायचा. त्यावर 1 घोट पाणी प्या. हे केल्याने पण उचकी थांबते. अजून एक सोपा उपाय म्हणजे 1 ग्लासभर पाणी घ्यायचं, त्यात थोडं मीठ टाकायचं आणि हे पाणी असं घोट प्यायचं. असं केल्यानेही उचकी थांबते. आणि अजून एक वेगळा उपाय म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर उचकी लागते आहे आणि दुसऱ्या व्यक्तीने जर त्याला वेगळंच काहीतरी कारण सांगून किंवा वेगळं काहीतरी त्याच्याशी बोलून त्याचा जर मन डायव्हर्ट केला आणि त्याला जर घाबरून दिलं तर असं केल्यानेही उचकी बंद होते. आता हे झाले की ह्या घरगुती उपायाने उचकी कमी होते. परंतु जर हे सर्व उपाय करून पण जर उचकी कमी होत नसेल तर मग हा काहीतरी मेजर प्रॉब्लेम असू शकतो. मग याच्यासाठी एक टॅबलेट पण भेटते, ती म्हणजे लॅर्गॅक्टिल. ही टॅबलेट सकाळी आणि संध्याकाळी काही दिवस घ्यायची. असं केल्याने ह्या टॅबलेटने पण उचकी थांबते. परंतु ह्याने पण जर तुमची उचकी जर नाही थांबली तर मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ते ट्रीटमेंट घ्या. ह्या टॅबलेटने थोडीशी झोप लागल्यासारखी वगैरे होऊ शकते, डिझिनेस येतो, पण काही वेळाने हे सिम्पटम्स हे कमी होतात. तर उचकीसाठी हे घरगुती उपाय तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता आणि आपली उचकी ही कमी करू शकता. जर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.